गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी इथं मीडियम साईजची 3 गाजरे घेतली आहेत। ही गाजरं मी व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घेतली आहेत। तुम्ही सुद्धा गाजरं स्वच्छ धुवून घ्या। त्यानंतर वेलची पूड तसेच बदाम आणि काजूचे काप करून घेतले आहेत। त्यानंतर 2 ते 3 चमचा साखर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर वापरू शकता। 2 चमचा तूप, त्यानंतर एक अर्धा ग्लास दूध घेतला आहे। पहिल्यांदा आपण गाजरं किसणीवर किसून घेऊयात। या पद्धतीने मी इथं ही सर्व गाजरे किसून घेत आहे। तुम्ही पाहू शकता या पद्धतीने याचा किस तयार झाला आहे। आता कढईमध्ये 1-2 चमचा तूप घालूयात। तूप घातल्यानंतर यामध्ये किसून घेतलेला गाजराचा किस आहे तो ऍड करूयात आणि 2 मिनिटभर छान असा परतून घेऊयात। गाजर परतत असताना त्याचा कलर थोडाफार चेंज झाला पाहिजे, म्हणजे आपल्या हलव्याला खूप मस्त अशी टेस्ट येते आणि हलवा खूप डिलिशियस लागतो। 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता गाजराचा कलर चेंज झाला आहे। या पद्धतीने तुम्ही सुद्धा गाजर 1-2 मिनिटभर छान असे परतून घ्या। त्यानंतर आता यामध्ये अर्धा ग्लास दूध ऍड करूयात आणि हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात। याची टेस्ट वाढवण्यासाठी आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड तसेच चवीनुसार साखर सुद्धा ऍड करूयात। तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता। आता हे मिश्रण 5 मिनिटभर मंद आचेवर वाफवू द्यायचं आहे। 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता यामधील सर्व पाणी आटलं आहे आणि हलवा सुका सुका असा झाला आहे। आता यामध्ये काही ड्रायफ्रुट्स ऍड करूयात आणि हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात। जर या पद्धतीने तुम्ही हलवा बनविला तर गाजराचा हलवा न खाणारे देखील आवडीने खातील। हा हलवा डिलिशियस तसेच टेस्टी हलवा तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा।